आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज. मिक्स व्हेज साठी लागणारं साहित्य आपण सगळे व्हेजिटेबल्स रेडी करून घेतलेले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये मटार टाकूया. बटाटा, गाजर, फ्लावर, श्रावण घेवडा, शिमला मिरची हे सगळं व्हेजिटेबल्स टाकून छान फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून त्यामध्ये तमालपत्र, लवंग, दालचिनी, शहाजिरे, 2 लाल मिर्च घालून फ्राय करून घेऊ. त्यामध्ये टोमॅटो प्युरी, अद्रक, लसूण, काजूची प्युरी घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिक्स व्हेज मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. त्यात परतलेला कांदा, सगळे फ्राय केलेले व्हेजिटेबल्स घालून छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर पनीर घालायचं आहे. आपला मिक्स व्हेज रेडी आहे.